विश्वासाची व गुणवत्तेची परंपरा जोपासणारे दर्जेदार अद्यावत आणि भरपूर व्हरायटीज असलेल्या टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स। आमच्याकडे कडप्पा ग्रेनाइट, मार्बोनेट, स्पार्टेक्स, ग्लेस टाइल्स सर्व स्टाइल्स मध्ये उपलब्ध आहेत। तसेच सॅनिटरी वेअर, सिनेटेक्स टॅकी, प्लम्बिंग मटेरियल, PVC, मयूर बंब, CP फिटिंग, पेविंग ब्लॉक, मयूर वॉटर टँक, स्टील, सिमेंटचे होलसेल व रिटेल विक्रेते। तुमच्या घराला सुंदर व परिपूर्ण करण्यासाठी आजच संपर्क करा। प्रत्येक घराशी व घरातल्या प्रत्येकाशी नातं जोडणारं टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स। आमचा पत्ता कराड रोड, विटा। सह्याद्री आदिवासी कर्मचारी असोसिएशनच्या वतीने जत येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा। 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून जगभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। सह्याद्री आदिवासी कर्मचारी असोसिएशन सांगलीच्या माध्यमातून यावर्षी जत येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख वक्ते संतोष पोपरे यांनी आदिवासी संस्कृती या विषयावर मार्गदर्शन केले। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्र प्रमुख तथा संचालक जयवंत दळवी वळवी व स्वागत अध्यक्षपदी पुणे विभागीय अध्यक्ष सीताराम भवरले हे उपस्थित होते। तसेच असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष रतन जगताप, माजी अध्यक्ष सुनील गवारी, राजू चौरे, मारुती मडावी, जिजाराम मोरे आदी जन उपस्थित होते। या कार्यक्रमाचे नियोजन सह्याद्री आदिवासी उत्सव समिती सांगली शाखा जत यांच्या वतीने करण्यात आले होते। यावेळी सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर असोसिएशनच्या शाखेचे सर्व पदाधिकारी या आदिवासी दिनाच्या सोहळ्यास उपस्थित होते। तसेच जिल्ह्यातील सर्व आदिवासी कर्मचारी व अधिकारी बंधू भगिनी या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते। आदिवासी कर्मचारी असोसिएशन सांगलीच्या वतीने दरवर्षी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे। याही वर्षी जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यासाठी पुणे विभागातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव उपस्थित आहेत आणि जत या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे। तरी आलेल्या सर्व संघटनेचे पदाधिकारी, या संघटनेचे सुरुवातीचे माजी अध्यक्ष गवारी सर, उपाध्यक्ष जिजाराम मोरे, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंत वळवी साहेब, या जिल्ह्याचे समन्वयक शेळके साहेब, सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चौरे सर उपस्थित, या जिल्ह्याचे उपाध्यक्ष सावंगे साहेब आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहात उपस्थित आहेत। पुन्हा एकदा मी माझ्या सर्व आदिवासी बांधवांचं या संघटनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम असाच चालू राहील की पुन्हा एकदा मी या कार्यक्रमाच्या गवाही देतो। आणि हा जे सह्याद्री आदिवासी कर्मचारी संघटनेचे कार्यक्रम हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि इथून पुढेही राहील। आजचा हा जत तालुक्यातील कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे। हा कार्यक्रम घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे या ठिकाणी आलेले सर्व बाहेरून आलेले बाहेरच्या जिल्ह्यात आलेले आदिवासी बांधव आहेत, सर्व कर्मचारी बांधव, या कर्मचारी बांधवांना काही काळ अन्याय होत होता असं दिसून आल्यानंतर 14/9/2014 सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन सह्याद्री आदिवासी कर्मचारी असोसिएशन नावाची संघटना उदयास आली आणि तिथून पुढं या कर्मचारी बांधवांना यांच्या सर्वीच्या ठिकाणी म्हणजे काम करण्यासाठी सेफ्टी वाटू लागलं आणि त्या उद्देशानाची संघटना कर्मचाऱ्यांसाठी काम करते। त्याचबरोबर आदिवासी संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी मोठ्या उत्साहामध्ये ही संघटना काम करत आहे। त्याचबरोबर या संघटनेमध्ये असं आदिवासी संस्कृतीवर बोलणारे वक्तेसुद्धा तयार आहेत। आजच्या या कार्यक्रमाचे वक्ते आदरणीय पोपेरे सर हे आदिवासी संस्कृतीचे अभ्यासक, असे कितीतरी वक्ते या संघटनेच्या माध्यमातून तयार होतात। आणि या संघटनेचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांचे संवर्धन संरक्षण करणं आणि संस्कृतीचं संवर्धन करणं हेच असून ही संघटना या जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात काम करत आहे। सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन ही संघटना काम करते। जॉकेश अदाटे, जत।